क्लास. तर स्टुडंट्स, आज आपण पोलर डायइलेक्ट्रिक्स अँड नॉन पोलर डायइलेक्ट्रिक्स हे जे टॉपिक्स आपले मागच्या लेक्चरपासूनचे रिमेन्स होते ते आपण ह्या लेक्चरमध्ये कव्हर करतो आहे. ठीक आहे. बट बिफोर आय स्टार्ट, ज्यांनी मागचं लेक्चर बघितलं नसेल त्यांनी प्लीज ते लेक्चर बघा, कारण त्याच्या बेस्डवरती हा आपला टॉपिक बेस्ड करतो, डिपेंड करतो. ठीक आहे. त्यांनी ते लेक्चर बघितलं नसेल तर प्लीज बघा. आणि परत एकदा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, जशी मी परत परत करत राहतो, जर लेक्चर समजलं तर लाईक करायला विसरू नका. ठीक आहे. अँड तुमचे जे प्रत्येक मित्र असतील त्यांच्यापर्यंत आपलं हे चॅनल जे आहे, व्हिडिओ जे आहे ते शेअर करायला विसरू नका. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अँड प्लीज व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. ही एक माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, हंबल रिक्वेस्ट मी म्हणतो तुमच्यासाठी. ठीक आहे. सो हेअर इज दॅट पोलर डायइलेक्ट्रिक्स. आपल्याला हा टॉपिक समजायचा आहे. काय समजायचा आहे? पोलर डायइलेक्ट्रिक्स अँड नॉन पोलर डायइलेक्ट्रिक्स. बघा, एक जर मॉलिक्यूल असेल ज्याच्यामध्ये इन विच द सेंटर ऑफ मास ऑफ द पॉझिटिव्ह चार्ज, बघा प्रोटॉन जे असतात ना, बरोबर ना, जर मॉलिक्यूल आहे तर मॉलिक्यूलमध्ये प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स इलेक्ट्रॉन्स आहेत माझे. म्हणजे ज्या मॉलिक्यूलमध्ये जो सेंटर ऑफ मास आहे पॉझिटिव्ह चार्ज, म्हणजे प्रोटॉनचा जो सेंटर ऑफ मास असेल, ठीक आहे, एखाद्या गोष्टीचा सेंटर ऑफ मास, आपण सेंटर ऑफ मासला चांगल्या पद्धतीने समजतो. ठीक आहे. सो द होल मास विल बी कॉन्सन्ट्रेटेड देअर. ओके. तर असा जो सेंटर ऑफ मास असेल कोणाचा? पॉझिटिव्ह चार्जचा, डज नॉट कोइन्साइड विथ द सेंटर ऑफ मास विथ द निगेटिव्ह चार्ज. म्हणजे याचा अर्थ सेंटर ऑफ मास ऑफ पॉझिटिव्ह चार्ज हा सेंटर ऑफ मास ऑफ द निगेटिव्ह चार्जला एक याच्यामध्ये जोडणार नाही, किंवा दोघं एकमेकांवरती मॅच होणार नाहीत, दोघं एकदम वेगवेगळे असतील. बरोबर आहे. सो दे नॉट कोइन्साइड विथ इच अदर, एकमेकांमध्ये कोइन्साइड होणार नाहीत. सो बिकॉज ऑफ दिस एसिमेट्रिकल शेप, ठीक आहे, हा जो एसिमेट्रिकल शेप आहे दोघांचा, पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्जचा, ठीक आहे ना, दॅट इज प्रोटॉन अँड इलेक्ट्रॉनचा. सो ऑफ द मॉलिक्यूल इज कॉल्ड अ पोलर मॉलिक्यूल. त्यांना काय म्हटलं होतं? तुमचं पोलर मॉलिक्यूल म्हटलं होतं. हा बघा, हा पोलर मॉलिक्यूलचा एक एक्झाम्पल येतं. हा पॉझिटिव्ह चार्जसाठी, निगेटिव्ह चार्जसाठी पण असाच येतो. तर तुम्ही बघितलं, हा जो पॉझिटिव्ह चार्ज आहे थोडासा साईडला आहे, जो ॲक्च्युली मध्ये असायला पाहिजे होता एकदम सेंटरमध्ये. तर सेंटर ऑफ मास ह्या पद्धतीने आलं असतं. ठीक आहे, सेंटरमध्ये लोकेट केलं असतं. तर पण हा थोडासा तुम्हाला वेगळा दिसेल, म्हणजे हा पोलर मॉलिक्यूल आहे. इथे काही एक्झाम्पल पण तुम्हाला समजतात. म्हणजे हायड्रोजन क्लोराईड जो आहे HCl, तर HClचं पण जर तुम्ही बघितलं तर इथे डायपोल मुवमेंट तुम्हाला दिसायला भेटेल. आणि हे जे दोघं मॉलिक्यूल आहेत यांचे जे सेंटर ऑफ मास आहेत, ठीक आहे, हे कोइन्साइड होत नाही. ठीक आहे, म्हणून आपण त्यांना पोलर डायइलेक्ट्रिक्स पण म्हणतो. काय म्हणतो आपण त्यांना? पोलर डायइलेक्ट्रिक्स. सो दे हॅव अ परमनंट डायपोल मुवमेंट. असे जे पोलर मॉलिक्युल्स असतात त्यांच्यामध्ये काय असते? तुमची परमनंट डायपोल मुवमेंट असते ऑफ ऑर्डर. ज्याची डायपोल मुवमेंटची ऑर्डर किती असते? 10⁻³ सेंटीमीटर असते. काय असते? 10⁻³ सेंटीमीटर एवढी. सो दे ॲक्ट ॲज अ टायनी इलेक्ट्रिक डायपोल सारखे ॲक्ट करतात. कसे ॲक्ट करतात? हे एकदम छोटेसे, बारीक, टायनी इलेक्ट्रिकल डायपोल सारखे ॲक्ट करतात. ॲज द चार्ज आर सेपरेटेड बाय अ स्मॉल डिस्टन्स. म्हणजे ते जे दोघं चार्ज आहेत त्यांच्यामध्ये जे स्मॉलर डिस्टन्स असतं, डायपोल मुवमेंट असेल तर डिस्टन्स असेल ऑबियसली, ठीक आहे, दोघांमध्ये. सो दे ॲक्ट ॲज अ टायनी इलेक्ट्रिकल डायपोल ॲज द चार्ज आर सेपरेटेड बाय अ स्मॉल डिस्टन्स. ठीक आहे ना, दे आर सेपरेटेड फ्रॉम अ स्मॉल डिस्टन्स. सो द डायइलेक्ट्रिक्स लाईक HCl असेल, वॉटर असेल, अल्कोहोल असेल, अमोनिया असेल, NH3 एक्सेट्रा आर मेड अप ऑफ अ पोलर मॉलिक्युल्स. कसे बनले असतात? ते पोलर मॉलिक्युलने बनले असतात. अँड आर कॉल्ड अ पोलर डायइलेक्ट्रिक्स. त्यांना काय म्हटलं जातं? पोलर डायइलेक्ट्रिक्स म्हटलं जातं. सो वॉटर मॉलिक्युल्स असतील हॅज अ बेंट शेप. वॉटरचे जे मॉलिक्युल्स असतात ते कसे असतात? तुमचे बेंट शेप असतात. हे जे दिसतात तुम्हाला वॉटर मॉलिक्युल, दिस इज नथिंग बट अ वॉटर मॉलिक्युल. बेंट शेप आहे हा. ठीक आहे. सो दॅट इज द वॉटर मॉलिक्युल विल बी बेंट शेप विथ म्हणजे हायड्रोजनमध्ये आणि ऑक्सिजनमध्ये इथे 2 बॉन्ड्स तुम्हाला दिसायला भेटतील. ठीक आहे, 2 बॉन्ड्स. ठीक आहे, विच आर म्हणजे इन्क्लाइन ॲट अन अँगल. म्हणजे ह्यांच्यामध्ये जो अँगल असतो तो 105 डिग्रीचा अँगल असतो. बॉन्डमध्ये हायड्रोजन ऑक्सिजनमध्ये असणारा जो बॉन्ड आहे इन्क्लिनेशन अँगलचा, तो असेल तुमचा 105 डिग्रीचा. सो इट इज व्हेरी हाय डायपोल मुवमेंट. सो याच्यामध्ये काय असते? तुमची व्हेरी हाय डायपोल मुवमेंट असते. दॅट इज ऑफ अ 6.1 × 10⁻³ सेंटीमीटर एवढी इथे डायपोल मुवमेंट तुम्हाला दिसायला भेटते. नाव वी ट्राय टू डिस्कस अगेन अबाउट द नॉन पोलर डायइलेक्ट्रिक्स. तुम्हाला पोलर डायइलेक्ट्रिक्स समजले असतील तर आपण बघू नॉन पोलर डायइलेक्ट्रिक्स. सो अ मॉलिक्यूल, बघा,
इन विच द सेंटर ऑफ मास ऑफ द पॉझिटिव्ह चार्ज, बघा ना इथे जे सेंटर ऑफ मास आहे पॉझिटिव्ह चार्जचं कोइन्साइड होतं विथ द सेंटर ऑफ मास ऑफ द निगेटिव्ह चार्ज म्हणजे इलेक्ट्रॉनचं. प्रोटॉनचं आणि इलेक्ट्रॉनचं जे सेंटर ऑफ मास आहे जिथे कोइन्साइड होतं त्यांना म्हटलं जातं नॉन पोलर मॉलिक्यूल. काय म्हटलं जातं त्यांना? नॉन पोलर मॉलिक्युल्स. आणि त्या नॉन पोलर मॉलिक्युलचे आपल्याकडे ह्या पद्धतीने एक्झाम्पल येतात, दिसत आहे ते हे कोइन्साइड होणार आहे. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ दोघं बरोबर आहे पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्जचे जे सेंटर ऑफ मास असेल हे कोइन्साइड होऊन जातील. पण जर तुम्ही एक्झाम्पल बघितलं हायड्रोजन, पण म्हटल्यापेक्षा हे एक्झाम्पल आहेत ॲक्च्युली. हायड्रोजन असेल H2 आपला हा नॉन पोलर डायलेक्ट्रिकचं एक एक्झाम्पल येतं. कार्बन डायऑक्साईड पण आपलं हे काय येतं नॉन पोलर डायलेक्ट्रिकचं एक्झाम्पल आपल्याकडे येऊन जातं. सो हेअर इज दॅट दीज हॅव अ सिमेट्रिकल शेप. यांचा जो शेप तुम्हाला दिसतो तो सारखा असतो, सिमेट्रिकल शेप तुम्हाला दिसायला भेटतो. कारण नॉन पोलर म्हणजे पोलरमध्ये सिमेट्रिकल शेप नव्हता, सेंटर ऑफ मास जे कोइन्साइड होत नव्हते. सो दे हॅव अ सिमेट्रिकल मास म्हणजे नॉन पोलरमध्ये सिमेट्रिकल मास दिसेल. हॅव अ झिरो डायपोल मुवमेंट, यांच्यामध्ये काय असते झिरो डायपोल मुवमेंट असते इन द नॉर्मल स्टेटमध्ये. कशामध्ये? नॉर्मल स्टेटमध्ये. सो द डायलेक्ट्रिक्स लाईक म्हणजे हायड्रोजन असेल, नायट्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, बेन्झिन असेल, मिथेन असेल, आर मेड अप ऑफ अ नॉन पोलर मॉलिक्युल्स. हे कसे बनले असतात? तुमचे नॉन पोलर मॉलिक्युल्सने बनले असतात. अँड आर ऑल्सो कॉल्ड म्हणजे आपण त्यांना परत काय म्हणतो? आर कॉल्ड अ नॉन पोलर डायलेक्ट्रिक्स आपण त्यांना म्हणतो. सो द स्ट्रक्चर जे आहे म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं ते तुम्हाला मी दाखवलंच, त्याच्यामध्ये आपल्याला हे दिसतं. हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला समजतात, दिसतात. हे दॅट इज व्हॉट अ नॉन पोलर डायलेक्ट्रिक्स आपल्याला हे एक्झाम्पल येतं. सो नाव वी ऑल्सो डिस्कस अबाउट द पोलरायझेशन ऑफ अ नॉन पोलर डायलेक्ट्रिक्स. ठीक आहे ना. तर पोलरायझेशन काय असतं कोणाचं? नॉन पोलर डायलेक्ट्रिकचं एक्झॅक्टली पोलरायझेशन काय असतं? इन अँड एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड. काय असते? बाहेर जी आहे म्हणजे आउटसाईडची, दॅट इज ओरिजिनेटिंग आउटसाईड सिस्टीमच्या आउटसाईडमध्ये असणारी जी डायलेक्ट्रिक्सची आपली जी फील्ड आहे की आउटसाईड द सिस्टीम, याला आपण जस्ट म्हणतो दॅट इज इलेक्ट्रिकल फील्ड ओरिजिनेटिंग आउटसाईड द सिस्टीम. जी आपली एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड आहे. कुठली आहे? एक्सटर्नल, बाहेरची, सिस्टीमच्या बाहेरची. ओके, आउटसाईड द सिस्टीम दॅट इज व्हॉट अ इलेक्ट्रिकल फील्ड. सिस्टीम जे आहे त्याच्या बाहेरून मी इलेक्ट्रिकल फील्डला अप्लाय करणार आहे. सो पोलरायझेशन आपण नॉन पोलर डायलेक्ट्रिक्स इन एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड आपल्याला इथे बघायचं. तर बघा सगळ्यात पहिले काय घ्यायचं इथे बघा. सो दिस इज जस्ट आपण कन्सिडर करतोय इन द प्रेझेन्स ऑफ एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड म्हणजे ई हो हा मी म्हणजे E0 जो आहे त्याला मी एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्डला कन्सिडर करतोय. म्हणजे सपोज दॅट आय हॅव सम मटेरियल्स हेअर. ठीक आहे, आय विल बी अप्लाइड अ इलेक्ट्रिकल फील्ड ऑन देम म्हणजे एक्सटर्नली मी त्यांच्यावरती इलेक्ट्रिकल फील्डला अप्लाय करतोय. अँड ऑब्वियसली दिस मटेरियल, ठीक आहे ना, व्हॉट इज दॅट? नॉन डायलेक्ट्रिक मटेरियल. बरोबर आहे, नॉन पोलर डायलेक्ट्रिक मटेरियल जे आपण आत्ता बघितलं. म्हणजे कुठले कुठले असतील? जर ऑक्सिजन असेल, कार्बन डायऑक्साईड, बेन्झिन असेल, हायड्रोजन असेल, तर मी ह्यांच्यावरती एक्सटर्नली इलेक्ट्रिक फील्डला अप्लाय करणार आहोत. ठीक आहे, याच्यावरती मी इलेक्ट्रिक फील्डला अप्लाय करेल. सो दॅट इज व्हॉट सच अ केसमध्ये. ठीक आहे, अशावरती. सो इन द प्रेझेन्स ऑफ एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्ड EO जो आहे दॅट इज द सेंटर्स ऑफ द पॉझिटिव्ह चार्ज इन ईच मॉलिक्युल ऑफ अ नॉन डायलेक्ट्रिक्स इज पुल्ड इन द डिरेक्शन ऑफ इलेक्ट्रिकल फील्ड. म्हणजे इथे हे काय आहेत? तर तुम्ही इथे बघितलं नॉन पोलरमध्ये काय आहेत? दे आर अ म्हणजे त्यांचा जो सेंटर ऑफ मास आहे तो काय करतो? एकमेकांवरती कोइन्साइड करतो इलेक्ट्रॉन आणि तुमचा प्रोटॉनचा. ठीक आहे, पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्जचा. पण इथे जेव्हा मी एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्डला अप्लाय करतो म्हणजे बाहेरून जेव्हा मी इलेक्ट्रिक फील्ड याला अप्लाय करतो त्याच केसमध्ये मला काय समजतं बघा. देअर इज आय कॅन सेईंग दिस की त्यांचे जे इलेक्ट्रॉन्स आहेत म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज हे सेपरेट होतात म्हणजे थोडेसे पुल आउट होतात. देअर इज द सेंटर्स ऑफ द पॉझिटिव्ह चार्ज इन ईच मॉलिक्यूल. बरोबर ना, जे पॉझिटिव्ह चार्ज जे आहेत प्रत्येक मॉलिक्यूलचे काय होतात? नॉन पोलर डायलेक्ट्रिक्समध्ये पुल इन द डिरेक्शन ऑफ इलेक्ट्रिकल फील्ड. काय होतात? हे इलेक्ट्रिकल फील्डच्या डिरेक्शनमध्ये पुल होतात. म्हणजे याचा अर्थ पॉझिटिव्ह चार्ज जो आहे तो निगेटिव्हकडे अट्रॅक्ट होऊन जाईल. निगेटिव्ह चार्ज जिथे अप्लाय केला असेल आणि निगेटिव्ह जो आहे तो पॉझिटिव्हकडे अट्रॅक्ट होऊन जायला पाहिजे. ठीक आहे, ह्या पद्धतीने हे अप्लाय व्हायला पाहिजे ह्या इथे. सो व्हाईल द सेंटर ऑफ द निगेटिव्ह चार्ज आर डिस्प्लेस इन द अपोजिट डिरेक्शन. बरोबर आहे, पॉझिटिव्हच्या एक्झॅक्टली अपोजिटमध्ये निगेटिव्ह डिस्प्लेस होऊन जाईल तुमचा. सो देअरफॉर द टू सेंटर्स आर सेपरेट म्हणजे त्या दोघांचे जे सेंटर्स होऊन जातील ते काय होतील इथे आता सेपरेट होतील. अँड द मॉलिक्यूल गेट अ डिस्टॉर्टेड म्हणजे तो मॉलिक्यूल हा काय होऊन जाईल तुमचा? डिस्टॉर्ट होऊन जाईल. ठीक आहे, सो द डिस्प्लेसमेंट ऑफ द चार्ज. आता हे जे चार्जेस आहेत यांच्यामध्ये जे डिस्प्लेसमेंट आलं, जे डिस्प्लेस झाले, दॅट इज द डिस्प्लेसमेंट ऑफ द चार्जेस स्टॉप वेन द फोर्स एक्झर्टिंग ऑन देम म्हणजे त्यांच्यावरती जो एक्सटर्नल फोर्स लागतोय इलेक्ट्रिकल फील्डमुळे. सो द डिस्प्लेसमेंट ऑफ द चार्ज स्टॉप when the force exerted on them by the electrical field. जी इलेक्ट्रिकल फील्ड त्या चार्जेसवरती जे फोर्स अप्लाय करते इज बॅलेन्स म्हणजे जिथे ते बॅलेन्स होऊन जाईल.
बाय द रिस्टोरिंग फोर्स इन देम दॅट विल बी जे डिस्प्लेसमेंट असेल ते काय होऊन जाईल तुमचं स्टॉप होऊन जाईल, म्हणजे ते मूव्ह करणं स्टॉप करून देतील बिटवीन द चार्जेस इन द मॉलिक्यूल. बरोबर आहे ना. म्हणजे चार्ज निगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह चार्ज यांच्यावरती इलेक्ट्रिकल फील्डला मी अप्लाय केलं, हे डिस्प्लेस झाले. बरोबर आहे. मग डिस्प्लेस झाल्यानंतर हे कितपत डिस्प्लेस होतील, जोपर्यंत ते एकमेकांना बॅलन्स करत नाही. म्हणजे एक रिस्टोरिंग फोर्स या दोघांना बॅलन्स करून देईल, तिथे त्यांचं जे डिस्प्लेसमेंट आहे ते काय होऊन जाईल, स्टॉप होऊन जाईल. सो दॅट हे सेपरेट नाही होणार, जिथे ते स्टॉप होणार आहेत फक्त. सो दॅट इज ईच मॉलिक्यूल बिकम्स अ टायनी डायपोल मुवमेंट दाखवतात. मग हे प्रत्येक मॉलिक्यूल कसा होतो, ईच मॉलिक्यूल बिकम्स अ टायनी डायपोल हॅव अ डायपोल मुवमेंट. त्याच्यामध्ये काय होऊन जाते, तुमची डायपोल मुवमेंट होऊन जाते. सो दॅट द इन्क्लुडेड, ठीक आहे ना, दज इंड्यूस म्हणजे देअरफॉर द इंड्यूस्ड डायपोल मुवमेंट जी आहे, म्हणजे जी डायपोल मुवमेंट इथे आली आपली, दॅट इज द मुवमेंट ऑफ द डिफरंट मॉलिक्यूल. जे प्रत्येक मॉलिक्यूल वेगवेगळे जे मॉलिक्यूल्स आहेत ॲड अप, म्हणजे सगळ्यांची डायपोल मुवमेंट ॲड होते. गिव्ह अ नेट डायपोल मुवमेंट म्हणजे काय भेटते, म्हणजे प्रत्येकाची सेपरेट जी डायपोल मुवमेंट आहे ती ॲड अप होते. अँड काय भेटते आपल्याला, नेट डायपोल मुवमेंट भेटते ऑफ अ डाय इलेक्ट्रिक इन द प्रेझन्स ऑफ अ एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड. म्हणजे एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्डच्या केसमध्ये इथे दिसतंय तुम्हाला, दे अप्लाइड अन एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्ड अँड दे सेपरेट आउट टू इच अदर. म्हणजे इथे ई नॉट जो दाखवला तुम्हाला इज नॉट इक्वल्स टू 0, तर त्या केसमध्ये हे काय होतात, हेच इकडे जाण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ऑब्वियसली इलेक्ट्रिक फील्ड इकडे पॉझिटिव्ह असायला पाहिजे, इकडे निगेटिव्ह, सॉरी, देर इज अन निगेटिव्ह चार्ज अँड देर इज अन पॉझिटिव्ह इलेक्ट्रिकल फील्डला मी याला या मटेरियलला अप्लाय केली असेल. सो दॅट इज वॉट. सो अगेन दॅट आपल्याला अजून पण शिकायचं आहे, दॅट इज पोलरायझेशन. पण कोणाचं, आता पोलर डायलेक्ट्रिकचं पोलरायझेशन आपल्याला इथे शिकायचं आहे ह्या टॉपिकमध्ये. तर बघा, दॅट इज पोलराइज डायइलेक्ट्रिक्स इन अन एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्डमध्ये. सो बघा इथे द मॉलिक्युल्स ऑफ अ पोलर डायइलेक्ट्रिक्स, बघा कुठले मॉलिक्यूल, द मॉलिक्युल्स ऑफ अ पोलर डायइलेक्ट्रिक्स हॅव अ टायनी परमनंट डायपोल मुवमेंट. कारण जे पोलर मॉलिक्यूल आहे त्यांच्यामध्ये काय तुम्हाला दिसेल, टायनी परमनंट डायपोल मुवमेंट दिसेल. द टायनी डायपोल मुवमेंट, सो इन द ॲब्सेन्स ऑफ द एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्ड, जर एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्ड नाही आहे, हे काय करतील, टायनी डायपोल परमनंट डायपोल मुवमेंट असल्यामुळे दीज डायपोल मुवमेंट आर रँडम ओरिएंटेशन. म्हणजे यांच्यामध्ये असणारी जी डायपोल मुवमेंट होती, परमनंट डायपोल मुवमेंट, ठीक आहे, दॅट इज टायनी डायपोल परमनंट डायपोल मुवमेंट, देर विल बी अन रँडम ओरिएंटेशन असेल. म्हणजे आता जर तुम्ही इथे बघितलं, हे जे चार्जेस दिसत आहेत तुम्हाला, हे इकडे तिकडे रँडमली मूव्ह होताना तुम्हाला दिसतील, ठीक आहे ना, म्हणजे रँडम डायपोल मुवमेंट याच्यामध्ये आहे. पण वेन आय अप्लाइड अन एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्ड, याच्यावरती जसं मी बाहेरून त्याच्यावरती इलेक्ट्रिकल फील्डला अप्लाय करतो, सो इन द ॲब्सेन्स ऑफ द एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्ड these dipoles movements are random orientation. Hence the total dipole movement यांच्यामध्ये because of random dipole movement, random orientation, त्यांच्यामध्ये जी टोटल डायपोल मुवमेंट असते ती काय दिसते तुम्हाला, 0 दिसते. सो वेन अन एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्ड, जर आपण बाहेरून इलेक्ट्रिकल फील्डला त्याच्यावरती अप्लाय करतो, तर डायपोल मुवमेंट ऑफ द डिफरंट मॉलिक्यूल टेन टू बी अलाइन. काय होऊन जातात ते, अलाइनमेंट दाखवतात. म्हणजे प्रत्येकाची डायपोल मुवमेंट काय होऊन जाते, तुमची अलाइन होते विथ द फील्ड. कशासोबत, इलेक्ट्रिकल फील्ड. दिसतात तुम्हाला, हे एका रेषेमध्ये येऊन गेले. याचा केस सांगतो तुम्हाला कसं झालं आहे माहिती आहे का. हे जर तुम्ही बघितलं असेल तर हे वर्ग आहे, म्हणजे तुम्ही नुकतेच वर्गामध्ये बसलेले आहेत, ठीक आहे, सर बीर कोणी आलेलं नाही, ठीक आहे, सर आलेलं नाही, तुमची बडबड चालू आहे, ठीक आहे, तुम्ही डिस्कशन करतात, गप्पा करतात एकमेकांसोबत, म्हणजे कोणीही आलेलं नाही आहे. बरोबर आहे. जसे सर आले वर्गामध्ये टीचिंगसाठी, तर तुम्ही काय झाले, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या बेंचवरती, ज्याच्या त्याच्या जागेवरती जाऊन बसलं. तर हे अप्लाइड इलेक्ट्रिकल फील्डला, जेव्हा मी एक्सटर्नल इलेक्ट्रिकल फील्डला अप्लाय केलं, त्या केसमध्ये यांचं ओरिएंटेशन मला दिसतं अलाइन ओरिएंटेशन आहे. अँड हे रँडम ओरिएंटेशन परमनंट डायपोल, जे परमनंटली तुमचं काम असतं, रिकाम टेकडेपणा जो तुमचा क्लासमध्ये चालू असतो रिकामा, ठीक आहे, दॅट इज वॉट, इट इज जस्ट अ पार्ट ऑफ अ जोक, ठीक आहे, जोक्स पार्ट वी कॅन ट्राय टू अंडरस्टँड. हेन्स द डायइलेक्ट्रिक इज द पोलराइज्ड, ठीक आहे ना. जो डायइलेक्ट्रिक आहे जर पोलराइज असेल, दॅट इज द एक्सटर्नल पोलरायझेशन डिपेंड्स ऑन द रिलेटिव्ह व्हॅल्यू, ठीक आहे ना. हे जे एक्सटर्नल पोलरायझेशन आहे, म्हणजे काय दिसतंय बघा, दॅट इज हेन्स द डायइलेक्ट्रिक इज पोलराइज. काय होते मग याच्यानंतर, एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्डला अप्लाय केल्यानंतर अलाइन झाल्यानंतर डायपोल मुवमेंट, सो द एक्सटेंडेड पोलरायझेशन डिपेंड्स ऑन द रिलेटिव्ह व्हॅल्यू ऑफ द टू अपोजिट एनर्जीज. काय होते, हे अपोजिट एनर्जीवरती डिपेंड करतं. सो दज बोथ पोलर अँड नॉन पोलर डायइलेक्ट्रिक्स डेव्हलप नेट डायपोल मुवमेंट. काय करतात, हे नेट डायपोल मुवमेंटला डेव्हलप करतात इन द प्रेझन्स ऑफ इलेक्ट्रिकल फील्डचा. सो द जो डायपोल मुवमेंट आहे पर युनिट व्हॉल्यूम इज कॉल्ड अ पोलरायझेशन. त्याला काय म्हटलं जातं, पोलरायझेशन म्हटलं जातं. इट कॅन बी डेनोटेड बाय, डायपोल मुवमेंटला डेनोट करतो आपण त्याला. सो लिनियर आयसेंट्रॉपिक डायइलेक्ट्रिक जे असतं त्याला आपण कायने दाखवतो. काय विल बी, दिस इज व्हॉट अ काय.
हा कॉन्स्टंट आहे बेसिकली. इलेक्ट्रिकल फील्ड ही आपली इथे तुम्हाला दिसते. इज कॉन्स्टंट कॉल्ड इलेक्ट्रिकल ससेप्टॅबिलिटी त्याला म्हटलं तर इलेक्ट्रिकल मीडियममध्ये. इट विल बी डिपेंड. ठीक आहे. इट डिस्क्राईब द इलेक्ट्रिकल बिहेवियर दाखवतं डायइलेक्ट्रिकचं. व्हॅक्यूममध्ये याची व्हॅल्यू 0 असते. ठीक आहे.